अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत आंबोळी चटणी। त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। प्रथम आपण तीन वाटी जुना तांदूळ घ्यायचा आहे, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा मेथीदाणा। हे सर्व साहित्य व्यवस्थित पाण्याने 2-3 वेळा धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत। 5 ते 6 तासानंतर आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आता हे मी एका कुकरमध्ये फर्मेंट होण्यासाठी 7 ते 8 तासासाठी हे पीठ ठेवलं होतं। आता तुम्ही पाहू शकता हे पीठ किती मस्त व्यवस्थित फुगून आलेलं आहे आणि मस्त फर्मेंट झालेलं आहे। आता आपण आंबोळी करण्यासाठी एका गॅसवर एक पॅन ठेवूया। पॅनला थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत। आपण जे आंबोळीचे मिश्रण तयार केले त्यात मीठ टाकून घ्यायचं आणि आता ते पळीने पॅनवर व्यवस्थित पसरवून घ्यायचं। आंबोळी ही पातळ नसते, थोडी जाडसरच असते। आता हे आपण त्याच्यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं शिजवून घेणार आहोत। एका साईडने झाली की आपण दुसऱ्या साईडने सुद्धा ती भाजून घेणार आहोत। अशा प्रकारे आंबोळी आपली तयार झालेली आहे। ही आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता। कोकणामध्ये आंबोळी आणि खोबऱ्याची चटणी किंवा काळ्या वाटाण्याची उसळ असं बनवलं जातं। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा। आपल्या चॅनलवर खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी दिलेली आहे, ती मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे। माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा। आता आपली आंबोळी आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूया। आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा। थँक्यू।